Hello friends, welcome you all on CS Academy channel. In this video we are going to learn what is the linear search. In previous video we already saw that what is the bubble sort. डेटा स्ट्रक्चरच्या सिरीजमध्ये आपण आता सर्चिंग टेक्निक पर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. In previous video we already saw the what is the sorting technique. There are so many sorting techniques are there, but we learn what is bubble sort in lecture number 9. This one is our lecture number 10 and we are going to learn what is the linear search. This one is a searching technique. There are two types of searching techniques in data structure, but in this video we are going to learn what is the linear search. What is linear search in lecture number 10. So search means searching is one of the important operations of data structure. In last video, in lecture number 2 we already saw that there are so many operations of data structures are available in DS. So searching is one of them operation. Okay, so let's start our today's video. Searching techniques. Searching techniques means linear search, lecture number 10. So let's start. What is searching? First of all we are going to learn what is searching. सर्चिंग म्हणजे काय हे आता आपण सुरुवातीला आपण पाहणार आहे की व्हॉट इज सर्चिंग. सर्चिंग मीन्स टू फाइंड आउट अ पर्टिक्युलर एलिमेंट फ्रॉम अ गिव्हन लिस्ट ऑफ एलिमेंट. मीन्स देर आर सो मेनी एलिमेंट्स आर प्रेझेंट इन गिव्हन ॲरे and if we want to search something, we want to identify something. Searching means to find out the particular element. जर एक ॲरे दिलेला आहे त्याच्यामध्ये खूप नंबर ऑफ एलिमेंट्स दिलेले आहेत, पण त्या ॲरेमधला जर आपल्याला पर्टिक्युलर एलिमेंट फाइंड आउट करायचं असेल, पर्टिक्युलर एलिमेंट जर आपल्याला शोधायचा असेल, तर त्यासाठी आपल्याला कोणती टेक्निक यूज करावी लागेल? सर्चिंग टेक्निक. तर याच टेक्निकला म्हणतात सर्चिंग. सर्चिंग मीन्स टू फाइंड आउट अ पर्टिक्युलर एलिमेंट फ्रॉम अ गिव्हन लिस्ट ऑफ एलिमेंट. लिस्टमधून आपल्याला जो पर्टिक्युलर एलिमेंट पाहिजे त्याला शोधणे, त्याला म्हणतात सर्चिंग. ओके, नेक्स्ट, इट ऑल्सो चेक वेदर द रिक्वायर एलिमेंट इज प्रेझेंट इन ॲरे ऑर नॉट. म्हणजे गिव्हन लिस्टमध्ये आपला एलिमेंट दिलेला आहे की नाही, म्हणजे चेक वेदर द रिक्वायर एलिमेंट इज प्रेझेंट इन ॲरे ऑर नॉट. म्हणजे आपल्याला जो एलिमेंट पाहिजे तो एलिमेंट गिव्हन ॲरेमध्ये प्रेझेंट आहे की नाही हे शोधण्याचं काम पण कोण करतं? सर्चिंग टेक्निक करते. हे काम कोण करतं? सर्चिंग टेक्निक करते. म्हणजे ॲरेमधून आपल्याला जो पाहिजे तो फाइंड आउट करायचा, किंवा आपल्याला जो पाहिजे तो ॲरेमध्ये आहे की नाही हे पण पाहण्याचं काम कोण करते? सर्चिंग टेक्निक. त्याच्यासाठी पण सर्चिंग टेक्निकचा यूज होतो. 2 पॉईंट्स कळले. नेक्स्ट वन इज देर आर 2 टाईप्स ऑफ सर्चिंग टेक्निक. जसं मी व्हिडिओच्या आधी सांगितलं, देर आर 2 टाईप्स ऑफ सर्चिंग टेक्निक्स इन डेटा स्ट्रक्चर. First one is linear search and second one is binary search. But in this video we are going to learn only linear search. We are focusing on linear search because linear search is a first technique of searching and binary search is the second one. जर लिनियर सर्च लवकरात लवकर कळलं तर बायनरी सर्च कळायला खूप सोपं आहे, कारण आपण सॉर्टिंग टेक्निकसुद्धा पाहिलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बबल सॉर्ट पाहिला. जर तुम्ही बबल सॉर्ट समजला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, बबल सॉर्ट पाहून घ्या आणि मग लिनियर सर्चवर या. तसं लिनियर सर्च पण खूप इझी आहे. म्हणजे सगळ्यात सोपी टेक्निक, सर्चिंगची सगळ्यात सोपी टेक्निक आहे लिनियर सर्च. ओके, सो लेट स्टार्ट. व्हॉट इज लिनियर सर्च? Linear search. First point is, in linear search technique, the given element is compared with each element of list 1 by 1. In linear searching technique, the given element is compared with each element of list 1 by 1. म्हणजे जो आपल्याला एलिमेंट आपण फाइंड आउट करणार आहे, म्हणजे आता जर 10 20 30 40 हा ॲरे आहे, 10 20 30 40, याच्यामधून आपल्याला जर 20 नंबरचा एलिमेंट शोधायचा असेल, 20 अंक, तर आपण काय करू? 20 हा नंबर पहिल्याशी कंपेअर करू, दुसऱ्याशी कंपेअर करू, तिसऱ्याशी कंपेअर करू. म्हणजे आपल्याला जो एलिमेंट पाहिजे त्याचं कंपॅरिझन कशासोबत होईल? ईच एलिमेंट ऑफ लिस्ट 1 by 1. म्हणजे आता जर ABCD हे 4 मुलं उभे आहेत आणि आपल्याला जर सी नावाचा मुलगा जर रांगेत उभा आहे का हे जर सर्च करायचं असेल तर आपण काय करू? पहिले
ए सोबत सीला कम्पेअर करू आहे का, नंतर दुसऱ्यासोबत कम्पेअर करू, नंतर तिसऱ्यासोबत कम्पेअर करू, नंतर चौथ्यासोबत करू, म्हणजे 1 by 1 कम्पेअर करू आपण गिव्हन एलिमेंटला. ओके, नेक्स्ट पॉईंट इज दिस वन इज अ व्हेरी easy method to find out the position of given element or to find out whether the element is given present in array or not. म्हणजे ही सगळ्यात, मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही सगळ्यात सोपी टेक्निक आहे. बायनरी सर्चपेक्षा सुद्धा लिनियर सर्च ही सोपी टेक्निक आहे की आपल्याला जो एलिमेंट पाहिजे त्याची पोझिशन फाइंड आउट करण्यासाठी आणि आपला एलिमेंट ह्या ॲरेमध्ये प्रेझेंट आहे की नाही हे शोधून काढण्यासाठी सुद्धा लिनियर सर्च उपयोगात येते. नेक्स्ट, इट रिक्वायर मोर टाईम दॅन बायनरी सर्च. बायनरी सर्चला जास्त वेळ लागतो आपल्याला सर्च करण्यासाठी. बायनरी सर्चला कमी वेळ लागतो, बायनरी सर्चला कमी वेळ लागतो आणि लिनियर सर्चला जास्त वेळ लागतो. कारण काय असतं, एक एलिमेंट ॲरेमधल्या प्रत्येक एलिमेंटसोबत कम्पेअर होतो. एक जो एलिमेंट आहे तो ॲरेमधल्या प्रत्येक एलिमेंटसोबत कम्पेअर होतो, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागतो. आणि बायनरी सर्चमध्ये काय होते हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू, पण फक्त पॉईंट हा आहे की इट रिक्वायर मोर टाईम दॅन बायनरी सर्च टू फाइंड आउट एलिमेंट. ओके, म्हणजे लिनियर सर्च आणि बायनरी सर्च यांची दोघांची जर कम्पॅरिझन केली तर एखाद्या एलिमेंट फाइंड आउट करण्यासाठी लिनियर सर्चला जास्त वेळ लागेल, कारण तो काय करतो, ॲरेमधल्या प्रत्येक एलिमेंटला कम्पेअर करतो की हा आहे का, हा आहे का, तिसऱ्या नंबरचा एलिमेंट आहे का, चौथ्या नंबरचा असा प्रत्येक एलिमेंटला तो काय करतो, कम्पेअर करतो, म्हणून याला जास्त वेळ लागतो. ओके, नेक्स्ट एक एक्झाम्पलनी तुम्हाला लवकरात लवकर व्हॉट इज लिनियर सर्च याची जर तुम्हाला कळायचं असेल तर तो लवकर. एक्झाम्पल ऑफ लिनियर सर्चमध्ये आपण काय केलं, हा एक ॲरे घेतलेला आहे, हा ॲरे आहे, डेटा काय, नेम ऑफ ॲरे. मी तुम्हाला प्रत्येक वेळ सांगत आली की ॲरेला त्याचं स्वतःचं असं नाव असतं. सो डेटा इज अ नेम, डेटा इज नेम. ओके, सो 10, 20, 70, 40, 50, 30 these are elements of that array. These are elements of that array and there are 6 elements present in the data array. We want to find out the position of 30 in given array. इथे आपण बघितलंय n is the number of element, data is the name of array and atom is equals to given element. Atom is given element. Given element, which one is given element? 30 is a given element and we have to find out the position of 30 in this data array. We have to find out the position of 30. We have to search this 30 in given data array. Okay, so first of all we compare this 30 with first element of array. लिनियर सर्च काय म्हणते, जसं मागच्या याच्यात पाहिलं होतं आपण, लिनियर सर्च टेक्निक गिव्हन एलिमेंट इज कम्पेअर विथ ईच एलिमेंट ऑफ लिस्ट 1 by 1. म्हणजे हा जो आपल्याला गिव्हन एलिमेंट दिलेला आहे तो या प्रत्येक एलिमेंटसोबत कम्पेअर होईल, प्रत्येक एलिमेंटसोबत कम्पेअर होईल 1 by 1. एक झाल्यानंतर दुसरा झाल्यानंतर तिसरा. सो फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कम्पेअर फर्स्ट एलिमेंट ऑफ array and given element. So given element is 30 and first element of array is 10. So compare 30 with 10. Match? No. Next, second, 30 compares with second element of array. Match झालं? नाही. परत 30 compare with 70 झाला? नाही. मग आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपण काय करू, एक व्हेरिएबल कन्सिडर करू, आय नावाचं व्हेरिएबल कन्सिडर केला, त्याला सुरुवातीला आपण 1 वर सेट केलं, इथे 1 2 ॲरेचे इंडेक्स आपल्याला माहिती आहे की जेवढे एलिमेंट्स असतात तेवढे एलिमेंट्सला आपण त्याचा इंडेक्स असतो, बरोबर आहे. जर आपण इथे आय कन्सिडर केला, एक व्हेरिएबल जर आपण आय कन्सिडर केला तर सुरुवातीला आयची व्हॅल्यू किती राहील, 1. आयची व्हॅल्यू राहील 1 राहील, आयची व्हॅल्यू 1 राहील. मग सो व्हेन 30 कम्पेअर विथ 10, आय इज इक्वल्स टू
1. I इज इक्वल्स टू 1. 30 कम्पेअर होईल फर्स्ट एलिमेंटसोबत 30 कम्पेअर होईल ना. सो I is equals to 1, 30 compares with first element of array. Then I काय होईल इन्क्रीमेंट. I काय होईल इन्क्रीमेंट. I इन्क्रीमेंट झाल्यावर I ची व्हॅल्यू किती होईल. I इथे येईल. बरोबर आहे. इन्क्रीमेंट होईल म्हणजे I प्लस प्लस. I ची व्हॅल्यू 2 झाल्यानंतर 30 कोणासोबत कम्पेअर होईल 20 सोबत कम्पेअर होईल. 30 20 सोबत कम्पेअर होईल. जर आहे का मॅच नाही मग परत काय होईल आय प्लस प्लस म्हणजे आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होईल. आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होईल म्हणजे 1नी वाढेल. तर आता आयची व्हॅल्यू किती होईल 3 म्हणजे आय इथे येईल. बरोबर आहे. ही व्हॅल्यू कॅन्सल होऊन जाईल. बरोबर आहे. सो नंतर 30 काय होईल 70 सोबत कम्पेअर होईल. आहे मॅच नाही मॅच नाही ना. तर तो काय होईल परत आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होईल आय प्लस प्लस. मग आय कुठे येईल 4वर येईल. बरोबर आहे. मग 34 सोबत कम्पेअर होईल. 30 डेटा ऑफ 4 सोबत कम्पेअर होईल म्हणजे 40 सोबत कम्पेअर होईल. आहे का मॅच नाही. परत मग आय काय होईल इन्क्रीमेंट होईल. देन आय बिकम्स 5. कम्पेअर 30 विथ 50 पॉसिबल आहे नो. अगेन आय इन्क्रीमेंट होईल आणि 30 कम्पेअर विथ लास्ट एलिमेंट दॅट इज 30 मॅच झाला. इथे पण 30 आहे आणि आपल्या गिव्हन एलिमेंटसुद्धा 30 आहे. बरोबर आहे. सो धिस वन इज अ लॉजिक ऑफ लिनियर सर्च. समजलं. एक्झाम्पल कळलं. एक्झाम्पल जर कळलं असेल ना तर अल्गोरिदम समजण्यास खूपच इझी आहे. म्हणजे जो गिव्हन एलिमेंट आहे तो प्रत्येक एलिमेंटसोबत काय होतो कम्पेअर होतो. ओके. आता आपण काय पाहणार आहे एक अल्गोरिदम पाहणार आहे. ओके. दिस वन इज अल्गोरिदम फॉर लिनियर सर्च. हा अल्गोरिदम आहे खूप इझी आहे. तर आपण स्टेप 1मध्ये पाहू की ॲटम्स गिव्हन एलिमेंट आहे. इथे मी काय सांगितलं आहे फर्स्ट स्टेपमध्ये की जे आपण व्हेरिएबल्स यूज करणार आहेत अल्गोरिदम्समध्ये ते अल्गोरिदममधले व्हेरिएबल आपण इथे डिक्लेअर केलेले आहे स्टेप 1मध्ये. ॲटम इज इक्वल्स टू गिव्हन एलिमेंट, एन इज इक्वल्स टू नंबर ऑफ एलिमेंट अँड डेटा इज इक्वल्स टू नेम ऑफ ॲरे. मागच्या स्लाईडमध्ये जसं आपण डेटा पाहिलं होतं तर त्या डेटा काय आहे नेम ऑफ ॲरे. एन इज इक्वल्स टू नंबर ऑफ एलिमेंट्स मीन्स जेवढे एलिमेंट्स ॲरेमध्ये प्रेझेंट आहे त्याला आपण एनने डिनोट केलेलं आहे. ॲटम इज इक्वल्स टू गिव्हन एलिमेंट. जसे इथे 30 एलिमेंट आहे 30 एलिमेंट आपल्याला गिव्हन आहे. सो ॲटम इज इक्वल्स टू गिव्हन एलिमेंट. सेट आय इज इक्वल्स टू 0. जसं मागच्या स्लाईडमध्ये आपण पाहिलं होतं की आपण इथे आय म्हणून सेट केलेला आहे. आय इथे सेट केलेला होता. सो आय इज इक्वल्स टू 1 इनिशियलाइज काउंटर. आपण ते आयला काय केलं इनिशियलाइज केलं. आय आपण एक व्हेरिएबल कन्सिडर केलेला आहे की आपल्याला तो वापरण्यासाठी त्याला आपण इनिशियलाइज केलं. स्टेप 3मध्ये सांगितलं आहे की एक आपण कंट्रोल स्ट्रक्चर वापरलं आहे. जसं आपण कंट्रोल स्ट्रक्चरच्या लेक्चरमध्ये आपण व्हेरियस कंट्रोल स्ट्रक्चर पाहिलं होते. व्हाईल स्ट्रक्चर, फॉर स्ट्रक्चर, इफ एल्स स्ट्रक्चर पाहिलं होतं. त्याच्यातलं आपण व्हाईल स्ट्रक्चर इथे यूज केलेलं आहे. तर व्हाईलमध्ये आपण कंडिशन दिली आहे डेटा ऑफ आय इज नॉट इक्वल्स टू ॲटम्स. म्हणजे डेटाची व्हॅल्यू सुरुवातीला किती आहे आयची व्हॅल्यू आहे 1. डेटा ऑफ 1 इज इक्वल्स टू आपल्याला कुठे पाहावं लागेल ॲरेमध्ये पाहावं लागेल. डेटा ऑफ आयची व्हॅल्यू किती होईल 10 होती. बरोबर आहे. तर मग डेटा ऑफ आयची व्हॅल्यू आणि ॲटमची व्हॅल्यू मॅच होते का. ॲटमची व्हॅल्यू मॅच होत नाही. ॲटमची व्हॅल्यू इथे 30 आहे आणि डेटा ऑफ 1ची व्हॅल्यू 20 आहे. मॅच होत नाही आहे. मग काय करायचं सांगितलं आहे आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करायची आहे. आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करायची आहे. मग आयची व्हॅल्यू किती होईल इथे आयची व्हॅल्यू 2 होईल. डेटा ऑफ 2ची व्हॅल्यू किती होईल 20 होईल. मॅच होते याच्यासोबत मॅच होते नाही होत. मॅच नाही होत. मग आपल्याला पण सुरुवात परत काय होईल आय इज इक्वल्स टू आय प्लस 1. डेटा ऑफ आयची व्हॅल्यू किती येईल 3. डेटा ऑफ 3ची व्हॅल्यू किती आहे डेटा ऑफ 3ची व्हॅल्यू किती आहे 70. मॅच होते का नाही. परत मग आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होईल. डेटा आयची व्हॅल्यू 4 होईल. डेटा ऑफ 4ची व्हॅल्यू 30 सोबत कम्पेअर होईल. जोपर्यंत आपल्याला डेटा मिळणार नाही आपल्या तोपर्यंत हा काय करेल आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करेल आणि ॲरेमधला प्रत्येक एलिमेंट कम्पेअर करेल आपल्या गिव्हन एलिमेंटसोबत.
प्रत्येक एलिमेंटसोबत कम्पेअर करेल आणि मग जेव्हा मिळाला तो काय करेल, लूप ब्रेक करेल. आणि जर नाही मिळाला, जर आता ॲटमची व्हॅल्यू पूर्ण ॲरे संपला, एलिमेंट संपले ॲरेमधले, आणि जरी आपला गिव्हन एलिमेंट मिळाला नाही तरी तो काय होईल, लूप एंड होईल. आणि जर ॲटम मिळाला तरी पण ॲटम काय होईल, एंड होईल. जर आता इथे डेटा ऑफ 6ची व्हॅल्यू आपल्या ॲरेमध्ये किती आहे, 30 आणि कंडिशन काय आहे, नॉट इक्वल्स टूची कंडिशन आहे. मग 30 इज नॉट इक्वल्स टू 30, कंडिशन फॉल्स झाली. तो काय करेल, लूपच्या बाहेर येईल आणि स्टेप नंबर 4मध्ये येईल. मग स्टेप नंबर 4मध्ये काय सांगितलं, इफ आय इज इक्वल्स टू n+1, n म्हणजे नंबर ऑफ एलिमेंट, n इज इक्वल्स टू नंबर ऑफ एलिमेंट. सो इफ आय इज इक्वल्स टू n+1 म्हणजे n+1 इज इक्वल्स टू, म्हणजे जर नंबर ऑफ ॲरेज पेक्षा जर जास्त व्हॅल्यू होत असेल आयची जर नंबर ऑफ एलिमेंट्सपेक्षा जास्त व्हॅल्यू होत असेल तर त्याला आपल्याला कुठे सेट करायचं आहे, 0वर सेट करायचे. म्हणजे जर आयची व्हॅल्यू 6च्या पण समोर जात असेल, इथे जर समजा 7 झाली तर त्याला आपल्याला कुठे आणायचं आहे, सुरुवातीला, म्हणजे 0 सेट करायचं आहे. थोडक्यात 0 सेट करायचं आहे, बरोबर आहे. हे झाल्यानंतर काय होईल, स्टेप 5मध्ये एंड आलं. एंड म्हणजे अल्गोरिदम संपला. खूप इझी अल्गोरिदम आहे, लवकरात लवकर करून जातो. स्टेप 1मध्ये काय सांगितलं आहे, जेवढे पण आपण व्हेरिएबल्स यूज केले त्यांना सगळ्यांना डिक्लेअर केलं. ॲटम इज इक्वल्स टू गिव्हन एलिमेंट, n इज इक्वल्स टू नंबर ऑफ एलिमेंट, डेटा इज इक्वल्स टू नेम ऑफ ॲरे. सेट 2मध्ये काय केलं, आपण एक काउंटर घेतला, काउंटरचं नाव आय आहे, आयला इनिशियलाइज केलं, त्याची सुरुवातीची व्हॅल्यू 1 राहील. मग इथे रिपीट व्हाईल डेटा ऑफ आय इज नॉट इक्वल्स टू ॲटम, ही कंडिशन दिली. ही कंडिशन जोपर्यंत ट्रू आहे तोपर्यंत हा व्हाईल लूप चालेल, आणि जेव्हा कंडिशन फॉल्स होईल तेव्हा तो स्टेप नंबर 4वर येईल. तर कंडिशन काय सांगितलं आहे, डेटा ऑफ आय इज नॉट इक्वल्स टू ॲटम किती दिलेला आहे आपण कन्सिडर केला मॅथ्सच्या एक्झाम्पलमध्ये 30. तर सुरुवातीला आयची व्हॅल्यू 1 असल्यामुळे डेटा ऑफ 1 म्हणजे ॲरेमधला फर्स्ट एलिमेंट आपला गिव्हन ॲटमसोबत कम्पेअर होईल. जर गिव्हन ॲटम आणि ॲरेमधला फर्स्ट ॲटम जर मॅच होत असेल तर तो काय करेल, कंडिशन फॉल्स होईल. कंडिशन फॉल्स झाली तर तो स्टेप नंबर 4वर येईल. पण जर कंडिशन मॅच होत नाही आहे, ॲरेमधला फर्स्ट एलिमेंट आणि आपल्याला गिव्हन एलिमेंट जर मॅच होत नसेल तर तो काय करेल, आयची व्हॅल्यू 1ने इन्क्रीमेंट करेल. सुरुवातीला आयची व्हॅल्यू 1 होती, i+1 केलेलं आहे म्हणजे आयची व्हॅल्यू इथे झाली 2. तर तो काय करेल, डेटा ऑफ 2 म्हणजे डेटा ॲरेमधला सेकंड एलिमेंट ॲटमसोबत कम्पेअर करेल. जर मॅच होत असेल तर तो स्टेप नंबर 4वर येईल, आणि जर मॅच होत नसेल तर तो काय करेल, आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करेल. बरोबर आहे. असं तो कुठपर्यंत जाईल, जोपर्यंत आपल्याला आपला गिव्हन एलिमेंट ॲरेमध्ये मिळणार नाही. जर एलिमेंट मिळाला आणि जर इथे मॅच झाले तर तो काय करेल, लूप ब्रेक करेल आणि स्टेप नंबर 4वर येईल. स्टेप नंबर 4वर काय म्हटलं बघा, इफ आय इज इक्वल्स टू n+1 म्हणजे जर नंबर ऑफ एलिमेंट्स प्रेझेंट इन ॲरे त्याच्यापेक्षा जर जास्त व्हॅल्यू होत असेल आयची, म्हणजे जर आयची व्हॅल्यू 6पेक्षा जास्त झाली, इथे जर आता 6 एलिमेंट्स आहेत, इथे जर व्हॅल्यू 7 झाली तर आपल्याला काय करायला सांगितलं त्यांनी, आयची व्हॅल्यू 0वर सेट करायची. आणि जर नसेल जात तर काही करायची गरज नाही. पण जर आयची व्हॅल्यू बियॉन्ड द साईज ऑफ ॲरे जात असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ॲरेची व्हॅल्यू 0वर सेट करायची आणि आपला अल्गोरिदम इथेच संपून जाईल. स्टेप 5मध्ये एंड ऑफ ॲरे, end of algorithm. So this one is the algorithm for linear search. Thank you for watching this video. We will catch you in next video. Bye.